हे या साई भंडाऱ्याचं 7वं वर्ष आहे. या साई भंडाऱ्याप्रसंगी प्रथम मान्यवरांहस्ते आरती पार पडली. या कार्यक्रमासाठी आरपीआय युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, युवा नेते चंदू साडे, सुशील शेठ, सनी साळवे, प्रकाश साडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष महेश सुकेनकर यांच्या पुढाकारानं हा भंडारा आयोजित करण्यात आला होता. पीएल ग्रुप प्रणित एमएस ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी झालाबादप्रमाणे भव्य साई भंडाराचं मी हे 7 वर्ष आयोजन करतो व या भंडाराला या पालखीला सोहळ्याला सगळे नागरिक मला इथे साथ देता, हजारोच्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेता व आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक कार्यक्रम आम्ही राबवतो व तसेच युवक जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे अमोलजी पगारे व आजो साई भंडारा मी राबवतो. देवळाली गाव साई श्रद्धा पालखी समिती चंदूभाऊ साडे ह्याच पालखीचा दर वर्षाप्रमाणे मी साई भंडारा इथं करत असतो. एक पालखी एक भंडारा इथं असतो, दुसरा भंडारा देवळाली गावात असतो. सर्व लोक आम्हाला साथ देता. ओम साईराम. या भंडाऱ्यात शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आरपीआय युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. एम एस ग्रुप भालराव माळा महेश सुकेनकर हे सालादाप्रमाणे साई भंडाराचा पालखी सोहळा पालखी सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांनी जिल्हाभरात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले आहेत. त्यामध्ये 6 डिसेंबरला अन्नदान असो किंवा अनाथ मुलांना पयापुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम असो, अल्पोहराचा कार्यक्रम असो आणि रक्तदान शिबिर असो, असे विविध समाजाला त्यांच्यातून प्रेरणा घडेल असे कार्यक्रम ते राबवत असतात. त्यांच्या या साई भंडाऱ्यास मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्यांच्या या कार्याचं कौतुक करतो व त्यांच्या हातून अशीच समाजाची देशाची सेवा घडत राहो ही त्यांना शुभेच्छा देतो. एम एस ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी महेश सुकेनकर यांच्या नेतृत्वाखाली भंडारा आयोजनात विशेष मेहनत घेतली. रवी जाधव, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक रोड.